मित्रांनो, आपण एखाद्या टॉपिक चॅप्टर किंवा सब्जेक्टचा मित्रांनो अभ्यास कशासाठी करतो, कारण मित्रांनो माझं असं मत आहे की तुम्ही त्याचा अभ्यास यासाठी करता की तुम्हाला त्याचा जीवनामध्ये काही ना काही उपयोग हवा, किंवा मित्रांनो जो आपले परीक्षा आहेत त्यामध्ये पेपरमध्ये लिहिता यावं म्हणून मित्रांनो आपण कोणत्या ना कोणत्या टॉपिक सब्जेक्ट किंवा चॅप्टरचा अभ्यास करत असतो. पण मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करता तेव्हा मित्रांनो तुमच्या माइंडमध्ये राहत नाही, म्हणजे मित्रांनो ते लक्षात कायमस्वरूपी राहत नाही. आता मित्रांनो काहींच्या ते राहतं म्हणजे मित्रांनो काहींकडे ती सिक्रेट ट्रिक असते जी मित्रांनो काही मुलांकडे नाही आहे. मित्रांनो ती सिक्रेट ट्रिक आहे ती मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो अभ्यास करण्यापासून ते मित्रांनो अभ्यास केलेला लक्षात ठेवण्यापर्यंत मित्रांनो जी स्टडी टेक्निक आहे ती मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट होणार आहे, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पाहा. तर मित्रांनो थोडा वेळ नका तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो मी तुम्हाला आता एक स्टडी टेक्निक नंबर 1 सांगतो. मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करता, जसं मित्रांनो तुम्ही स्कूल कॉलेज किंवा मित्रांनो कोचिंग किंवा ऑनलाईन स्टडीमध्ये ज्यावेळेस मित्रांनो अभ्यास करता, त्यावेळेस मित्रांनो जो अभ्यास करता तुमच्या इन्फॉर्मेशनच्या स्वरूपामध्ये मित्रांनो तुमच्या माइंडमध्ये स्टोअर होऊन जातो. म्हणजे तुम्हाला मित्रांनो त्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला संपूर्ण काही समजलेलं आहे, आता हे आपलं कधी विसरणार नाही. पण मित्रांनो तुम्हाला सांगून देतो, समजणं आणि मित्रांनो लक्षात राहणं यामध्ये मित्रांनो खूप मोठा फरक आहे. मित्रांनो तुम्ही अनुभवला असेल, ज्यावेळेस मित्रांनो तुम्ही अभ्यास करता आणि मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही एक किंवा दोन आठवड्यानंतर मित्रांनो तो पुन्हा उघडता, त्यावेळेस मित्रांनो तुमचं सर्व काही विसरून गेलेलं असतं. मित्रांनो विसरणे हा माणसाचा गुणधर्म आहे, त्यामुळे 100% मित्रांनो विसरतच असतं. पण मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, जर तुम्ही एखादा अभ्यास केला आणि मित्रांनो ते एका तासामध्ये मित्रांनो तुम्हाला सांगतो 50% विसरला जातो आणि दिवसामध्ये 1 ते 2 दिवसामध्ये मित्रांनो तो पूर्णपणे विसरला जातो. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला लक्षात ठेवायचं, तुम्ही सर्वात मोठी जी चूक करता ते म्हणजे मित्रांनो एकदा अभ्यास करून मित्रांनो तुम्ही 1 ते 2 आठवड्यानंतर पाहता. आता मित्रांनो तुम्हाला सिक्रेट ट्रिक सांगतो तुम्हाला काय करायचं आहे. मित्रांनो समजा तुम्ही एखाद्या टॉपिकचा आता अभ्यास केला, तर मित्रांनो तुम्हाला एका तासामध्ये तो अजून एकदा करायचा आहे. मित्रांनो वेळ थोडा कमी लागणार आहे तुम्हाला, पहिल्यापेक्षा वेळ थोडा कमी लागेल. आणि मित्रांनो 24 तासामध्ये मित्रांनो तुम्हाला 2 करायचं आहे, आठवड्यामध्ये एकदा मित्रांनो, महिन्यामध्ये 1 ते 2 असं करत मित्रांनो रिपीट रिपीट ज्यावेळेस तुम्ही करणार आहात ती जी इन्फॉर्मेशन आहे ती मित्रांनो नॉलेजच्या रूपामध्ये मित्रांनो स्टोअर होऊन जाईल. मित्रांनो असं जर तुम्ही केलं तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला फायदा होईल. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणत असाल टॉपर कसे करतात, तर मित्रांनो टॉपर सुद्धा मित्रांनो डेली मित्रांनो अभ्यास करत असतात. त्या टॉपिकचा डेली अभ्यास केल्यामुळे मित्रांनो तुम्हाला सांगतो तो जो टॉपिक आहे तो इन्फॉर्मेशन आहे ती मित्रांनो नॉलेजच्या रूपामध्ये स्टोअर होऊन जाते आणि मित्रांनो ती कायमस्वरूपी लक्षात राहते. आणि मित्रांनो तुम्ही ती एक्झाममध्ये इझिली लिहू शकता. आता मित्रांनो होती स्टडी टेक्निक नंबर 1. आता मित्रांनो आपल्या स्टडी टेक्निक नंबर 2 कडे. आता मित्रांनो मी तुम्हाला स्टडी टेक्निक नंबर 2 सांगणार आहे. ती म्हणजे मित्रांनो तुम्हाला काय करायचं, मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करताय त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला इंटरेस्ट घेऊन करायचं आहे. मित्रांनो तुम्हाला एक्झाम्पल देतो, मित्रांनो तुम्ही ज्यावेळेस तुम्ही गाणी ऐकता, मित्रांनो 1 ते 2 वेळा तुम्ही ज्यावेळेस गाणं ऐकता त्यानंतर मित्रांनो ते गाणं तुमच्या मित्रांनो लक्षात राहतं. मित्रांनो तुम्ही इझिली म्हणू शकता, कारण मित्रांनो त्यावेळेस तुम्ही इंटरेस्ट घेतलेला असतो. मित्रांनो जसं तुम्ही जर अभ्यासामध्ये इंटरेस्ट घेतला तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला फायदा होईल. आता मित्रांनो मी तुम्हाला सांगतो तुम्हाला इंटरेस्ट कसा घ्यायचा आहे. आता मित्रांनो तुम्ही ज्यावेळेस एखादा टॉपिक अभ्यासायला जाणार आहात त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला एक विचार करायचा आहे की यातून आपल्याला काय शिकायला मिळेल, आपण काय यातून शिकू शकतो. जर मित्रांनो तुम्ही ह्या प्रश्नाचं मित्रांनो उत्तरानं मित्रांनो जर तुम्ही पाहायला गेला तर मित्रांनो तुम्हाला नक्कीच इंटरेस्ट येईल. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो आपण तुम्ही प्रत्येकाला प्रत्येक पानावरती पाहिजे आपण यातून काय शिकू शकतो. आणि मित्रांनो त्यातले जे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत मित्रांनो तेच तुम्हाला नंतर मित्रांनो पेपरमध्ये तुम्हाला क्वेश्चन म्हणून मित्रांनो विचारले जाणार आहेत. आणि मित्रांनो मी तुम्हाला सांगतो तुम्हाला 25 ते 30 मिनिटं जर तुम्ही अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला 5 ते 10 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा आहे. आणि मित्रांनो त्या 5 ते 10 मिनिटाच्या ब्रेकमध्ये तुम्ही स्वतःला विचारायचं की आपण यातून काय शिकलो. आणि जर मित्रांनो आपण यातून काय शिकलो या प्रश्न जर तुम्हाला उत्तर मिळालं तर समजून जायचं मित्रांनो तुम्ही योग्य मार्गाने चाललाय, म्हणजे मित्रांनो तुम्ही योग्य पद्धतीने अभ्यास करताय. जर मित्रांनो तुम्हाला त्यावेळेस उत्तर मिळालं तर मित्रांनो तुम्ही समजून जा तुमचा जो टॉपिक आहे तो कायमस्वरूपी लक्षात राहणार आहे. आता मित्रांनो मी तुम्हाला अजून एक सांगतो, तुम्हाला जेणेकरून मित्रांनो तुम्ही अजून चांगल्या प्रकारे जो टॉपिक शिकलेला आहे तो मित्रांनो लक्षात ठेवू शकता. ते म्हणजे मित्रांनो स्वतःच्या स्वतःला एक्सप्लेन करायचा आहे, तो टॉपिक शिकायचा आणि स्वतःला एक्सप्लेन करायचं की आपण यामध्ये नक्की काय सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मित्रांनो अजून एक सांगू शकतो, तुम्ही दुसऱ्याला एक्सप्लेन करू शकता, तुमचे मित्र असतील किंवा मित्रांनो तुम्ही टीचिंग एक मित्रांनो सगळ्यात बेस्ट जे आहे ते मित्रांनो वापरू शकता, दुसऱ्याला शिकवू शकता. जर मित्रांनो दुसऱ्याला शिकवलं तर नक्कीच मित्रांनो ते टॉपिक जो आहे तो खूपच परफेक्ट होऊन जातो. आता मित्रांनो तुम्हाला अजून एक टेक्निक सांगतो, ती म्हणजे मित्रांनो तुम्ही कायमस्वरूपी मित्रांनो उत्तर वगैरे जे आहे ते लक्षात ठेवू शकता. जसं की क्वेश्चन्स मित्रांनो तुम्ही सांगून विचारू शकता की आपण पेपरमध्ये लिहिण्यासाठी आपल्याला क्वेश्चन अँड आन्सर खूप इम्पॉर्टंट आहेत, ते कसं लक्षात ठेवू शकतो. तर मित्रांनो जर तुम्ही क्वेश्चन्स एखादी पाठ करत असता किंवा मित्रांनो उत्तर पाठ करत असता, मित्रांनो तुम्हाला जास्त पाठ करायचे नाहीत, मित्रांनो ते राईट अँड रिमेंबरच्या टेक्निकने जायचं आहे. म्हणजे मित्रांनो ते लिहून मित्रांनो तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ज्यावेळेस मित्रांनो तुम्ही लिहत असता त्यावेळेस मित्रांनो तुमचे जे सर्व शरीर आहे ते मित्रांनो त्यावरती फोकस करत असतं, त्यामुळे मित्रांनो जास्त प्रोडक्टिव्हली स्टडी होत असतो. त्यामुळे मित्रांनो जास्त करून लिहून लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, तो ते खूपच बेनिफिशियल आहे. तुम्ही ट्राय करून पहा, जेवढे जास्त मित्रांनो तुम्ही लिहून लक्षात ठेवण्याचा प्रयत्न कराल त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला जास्त फायदा मिळेल. आता मित्रांनो मी तुम्हाला ह्या व्हिडिओची जी पूर्ण समरी आहे ती मित्रांनो 1 मिनिटात सांगून देतो. मित्रांनो व्हिडिओची जी ओव्हरऑल समरी निघते ती मित्रांनो निष्कर्ष निघतो तो मित्रांनो हाच आहे की तुम्हाला मित्रांनो भूकंपटी न करता मित्रांनो तुम्हाला समजून घेऊन लक्षात ठेवायचंय आणि नंतर मित्रांनो एक्झामला मित्रांनो फेस करायचंय. आता मित्रांनो मी तुम्हाला सांगून देतो, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं रिपीट रिपीट अभ्यास करा, 1 तास 24 तास सांगितलं मित्रांनो आठवड्याचं, अशा प्रकारे तुम्ही जर अभ्यास केला तर नक्कीच तुम्हाला हेल्प होईल. मित्रांनो तुम्हाला ब्रेक टाईममध्ये मित्रांनो स्वतःला समजवायचं, यातून इंटरेस्ट घेऊन पढाई करायची मित्रांनो, आणि मित्रांनो राईट हँड रिमेंबरचे टेक्निक वापरायचे आहे. तर मित्रांनो ह्या ज्या ट्रिक्स होत्या तर तुम्हाला खूपच हेल्पफुल वाटल्या असतील तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो बघितल्याबद्दल धन्यवाद.